पैसे बॅटरी बी लावून पळली पैसे घेऊन परत माणसं रेनकोट घातले, रेनकोट ब्ल्यू कलरचे रेनकोट काय असलं होतं काय? पैसे होते, पैसे होते. किती असणार काय? ते आत 5,000-10,000 असणार. आणि ही पण फंडबिट आहे. चोरी CCTVच्या कॅमेऱ्याप्रमाणे ना आम्ही चेक केले. सगळे पोलीस पण होते. सगळ्यांनी चेक केल्यानंतर आहे ना साधारण 4:15च्या सुमारास असणार ते पहाटे. आणि आज पहाटे मी 6:30च्या दरम्यान आलेलो आहे. त्यानंतर आहे ना इथं आम्ही कुलूप तोडलं ते गेटचंही कुलूप तोडलं आणि दरवाजाचं कुलूप तोडलं. असणार 5,000-10,000 रुपये असणार आहे काहीतरी असं 5,000 रुपये असं असणार. कारण की ही फंडबिटी होती इथं आणि बाकीचे मेन फंडबिटी त्याला काय फोडले नाही. फक्त फोडली नाही, हीच फोडली ना. तुम्हाला दाखवलं ना बाकी तुम्ही पळतात GNH.